करवंद रानात आपोआप उगवणारी, झाड लावावी लागत नाही. मे महिन्यात नॉर्मली मार्च एप्रिल मे महिन्यात नॉर्मली करवंद आपोआप झाडांना लागतात. काटेरी झाड असतं, काढायला थोडी मेहनत असते. हिरवी करवंद आंबट असतात आणि मग ती पिकली की ती छान अशी मस्त गोड होतात. प्रत्येक फळाचं आंबट फळं आहेत ना, कैरी, चिंच, करवंद, कोकम, आंबट जरी म्हटलं तरी त्या आंबटपणामध्ये एक वेगळी वेगळी चव आहे. करवंदाच्या आंबटपणात एक वेगळी चव आहे, कैरीच्या आंबटपणात वेगळी चव आहे, कोकम, चिंच ह्यांच्या आंबटपणात वेगळी चव आहे. त्यामुळे त्याचे वेगळे वेगळे पदार्थ बनवले ना की चविष्ट लागतात. आज आपण करवंदाची चटणी आणि करवंदाचं लोणचं बघतोय. करवंद स्वच्छ धुवून त्याचे देठ असतात ते काढून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायची. भरपूर कोथिंबीर, ओले खोबरे, लसूण 5-6 पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या. आता तिखट किती प्रमाणात हवं त्याप्रमाणे तुम्ही हिरव्या मिरच्या, खोबरे, चटणी कशी हवी त्याप्रमाणे, मीठ चवीनुसार. पहिलं हे वाटून घ्यायचं आहे, नंतर करवंद आपण त्याच्यामध्ये वाटायचे आहेत. हे वाटण छान मऊ असं वाटून घ्यायचं. वाटून झाल्यानंतर करवंद तुम्ही ॲड करा, तुम्हाला आंबट कशी हवी त्याप्रमाणे. तिखट आंबट अप्रतिम चटणी लागते भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर नुसती, खूप मस्त. करवंद घातल्यानंतर नुसतं भुरभरून घ्या. करवंद मोठी असतील ना तर त्याच्या बिया अशा दणकट असतात, त्या मग काढाव्या लागतात. त्यामुळे छोटी करवंद घेतली ना तर बीसकट वाटलं तरी चव छान लागते. तुम्ही थोड्याशा काढल्या तरी चालतील, कसं पण ती काही बी कडू वगैरे नसते. आपली चटणी तयार आहे भाकरी चपातीबरोबर खाण्यासाठी. ह्याच्यामध्ये सुकं कोळिंब आहे ना, परतून असं जवळा भाजून घातला ना तर अजून छान लागते. तयार आहे करवंदाची चटणी. आता आपण लोणच्यासाठी आहेत ना, करवंद जी पाण्यामध्ये मीठ घालून ठेवली होती, स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्यात मी थोडा वेळ उन्हात ठेवणार आहे. पूर्ण कोरडी करून घेणार आहे. पाण्याचं अजिबात त्याला हे नाही पाहिजे, अंश नाही पाहिजे, नाही तर ते लोणचं खराब होईल. मसाला तयार करतो आहे. त्याच्यासाठी एक छोटा चमचा मेथी दाणे, त्याच चमच्याने म्हणजे अर्धा चमचा मेथी दाणे, 1 चमचा धने, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा राई आणि हे छान असं ना बारीक गॅसवर परतून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये भुरभुरून ह्याचा मसाला करणार आहोत आपण. त्याच्यानंतर गॅस बंद केल्यानंतर 1 पाव चमचा हळद घालणार आहोत आणि तिखट किती हवं लोणचं त्याप्रमाणे. मी साधारण 1 चमचा लाल तिखट घातलं आहे, 1.5 चमचा जाडे मीठ घातलं आहे, अर्धा चमचा हिंग घातलं आहे आणि मसाला, हळद आणि हिंग हे गॅस बंद केल्यानंतर घालायचं आहे, नाहीतर तो जळून जाईल. आता मीठ घालून छान असं सगळं बारीक गॅसवर परतून घ्यायचं आहे. खरपूस असं त्याचा असा सुगंध येतो छान असं परतल्यावरती. मीठ वगैरे परतून का घ्यायचं तर आतमध्ये पाण्याचं मॉइश्चर असेल तर ते ड्राय होतं. ह्याच्यात मी काळी मिरी घातलेत. तोच चमचा भरून मी काळी मिरी वापरली आहे. अप्रतिम अशी करवंदाच्या लोणच्याला चव येते. कोकणात जेव्हा बनवतात ना तेव्हा काळी मिरी असते आणि काळी मिरीची चव छान येते. हिंग, गॅस बंद केला आहे मी आता. हिंग, हळद, मसाला तो छान असा बंद गॅस केल्यानंतर परतून घेणार आहे आणि नंतर हे सगळं मसाला हा आपण मिक्सरला भुरभुरवून घेणार आहोत. आपला लोणच्याचा मसाला तयार आहे. हा मसाला तुम्ही लिंबू, कैरी वगैरे इतर आंबट पदार्थासाठी, मिरचीसाठी वगैरे वापरू शकता. लोणच्यासाठी, इतर कोणत्याही लोणच्यासाठी. खमंग असा त्या मसाल्याचा ना सुगंध असा पसरला आहे आणि इतकं अप्रतिम त्याची टेस्ट येते ना, बडीशेप, धने आणि जिऱ्याची. तेल अंदाजाने गरम केलं आहे. 1/4 कप तेल घेतलं आहे. लाकडी घाण्याचं शेंगदाणा तेल असल्यामुळे ते गरम केल्यावर थोडंसं त्याचं हे आलं आहे, ब्राऊन कलरचं दिसतं आहे ते. तेल लाकडी घाण्याचं शेंगदाणा तेल वापरलं आहे. तुम्ही कोणतेही वापरा, सनफ्लॉवर तुम्हाला जे घरात अवेलेबल असेल ते. मसाला भुरभुरून झाला आहे आपला. खूप बारीक आणि खूप जाडा नाही ठेवायचा आहे. छान असं चरचरीत भुरभुरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण करवंद मिक्स करून मसाला पहिला छान असा एकजीव करून घेणार आहे करवंदामध्ये. मिक्सरला जो लागलेला मसाला आहे ना तो छान असा मी घेते आहे, फुकट जाऊ नये, कारण मिक्सरला बराचसा लागतो आणि फुकट जातो. आता आपले करवंद ॲड करूया आणि मसाला वरखाली हे करून घ्यायचं आहे
आणि झाकण लावून ठेवून देणार आहे, कारण तेल गरम आहे. तेल थंड होईपर्यंत थांबावं लागेल, कारण ह्याच्यामध्ये थंडगारच तेल वापरायचं आहे, गरम अजिबात वापरायचं नाही. तर मसाला घालून मी ना झाकण ठेवून तेल थंड होईपर्यंत झाकण लावून झाकून ठेवते. तर तेल थंड झालं आहे आपलं छानपैकी. तर त्याच्यात थोडं तेल आधी घालणार आहे मी, आणि परत तो मसाला आणि करवंद छानपैकी हलवून वरखाली हलवून एकजीव करून घेणार आहे. आणि थोडं तेल मी बरणीत भरल्यानंतर वरून घालणार आहे, करवंद छान त्या तेलात बुडेपर्यंत, म्हणजे लोणचं आपलं खराब होत नाही. हे थोड्या प्रमाणात आहे. हे लोणचं तसं वर्षभर टिकतं, तुम्हाला वर्षभर हवं असेल तर. थोड्या प्रमाणात त्या सीझनप्रमाणे खाल्लं ना, ते साधारण मला 1-2 महिन्यात संपून जाईल. डिपेंड्स किती कोणाला लागतं त्याप्रमाणे. आता आपलं तेल घातलं आहे. तेल अंदाज मी 1/4 कप तापवलं आहे. अंदाजाने कमी जास्त तुम्ही जेवढी करवंद घ्याल त्याप्रमाणे. माझी साधारण 1 कपभर करवंद होती. बोटाने टेस्ट करून बघितलं मीठ आणि तिखट वगैरे बरोबर आहे का, म्हणजे कमी वाटलं तर परत त्याच्यात ॲड करता येतं, कारण एकदा लोणचं मुरलं की मग त्याच्यात काही ॲड करता येत नाही. आता आपण मस्त काचेच्या भांड्यात, मी एअरटाईट डब्बा आहे माझा काचेचा, त्याच्यात काढून घेते. साधारण पाव किलोवर लोणचं आपलं तयार झालं आहे. सगळा मसाला वगैरे त्याच्यात सगळा छान असा काढून घ्यायचा, आणि मग वरून तेलाची धार सोडायची आहे अंदाजाने. ते करवंद आपली त्या तेलामध्ये बुडाली पाहिजेत अगदी बॉर्डर लाईनला, म्हणजे लोणचं टिकतं आपलं, खराब होत नाही. आणि हे लोणचं मुरायला ना साधारण 1 आठवडा लागणार आहे. मस्तपैकी मुरलं ना की त्याची चव अप्रतिम लागणार, कारण आपण मुरवून करतो आहे लोणचं. इन्स्टंट लोणचं ते शिजवून घेतात आणि करतात, ते पण छान लागतं, पण ते पटकन संपवावं लागतं. तयार आहे आपलं करवंदाचं लोणचं. मुरेपर्यंत 1 आठवडा मला वाट बघावी लागणार आहे, ॲटलिस्ट 4-5 दिवस तरी. आणि हे अप्रतिम चवीला लागतं. ह्याच्यात तुम्ही आल्याचे काप वगैरे पण घालू शकता, लसूण घालू शकता आवडीनुसार. आपण सिंपल प्लेन लोणचं केलं आहे.